हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण एकदम टेस्टी आणि हेल्दी असा चॉकलेट केक बघणार आहे आणि या चॉकलेट केकमध्ये आपण मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये साखरेचाही वापर केलेला नाही आहे. त्यामुळे हा केक अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खायला एकदम हेल्दी असा आहे. चला तर मग लगेचच आपण बघूयात की आपला हेल्दी असा चॉकलेट केक बनवायचा कसा. इथे मी 1 कप इतका रवा घेतलेला आहे आणि मी इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर समजा मोठा रवा असेल तर त्याचा तुम्ही वापर केलात तरीसुद्धा चालेल. तर हा रवा आहे तो आपल्याला डायरेक्ट एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. आपण याला मिक्सरवरती बारीक करून घेणार आहे. तर मी हा डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच ॲड करत आहे आणि मिक्सरवरून आपल्याला याची एकदम बारीक फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा इथे मी रवा पूर्ण बारीक करून घेतलेला आहे आणि बघू शकताय तुम्ही एकदम बारीक अशी याची पावडर तयार झालेली आहे. तर ही अशीच पावडर आपल्याला लागणार आहे. त्यामुळे मी सुरुवातीला म्हटलं तसं तुम्ही बारीक किंवा मोठा कोणत्याही रव्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. बारीक केलेला रवा मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि हा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आपण पुढची प्रोसेस काय करायची आहे तर ते बघून घेऊया. आपण साखरेचा वापर करत नाही आहे, तर त्याऐवजी आपण इथे गुळाचा वापर करणार आहे. मी इथे अर्धा कप इतका गूळ घेतलेला आहे. तुम्हाला थोडं जास्त गोड आवडत असेल, तर तुम्ही अर्धा ते पाऊण कप इतक्या गुळाचा वापर जरी केलात ना, तरीसुद्धा चालेल. इथे मी ऑर्गॅनिक गुळाचा वापर करत आहे. तुम्ही गुळाची पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. गुळाची जी ढेप असते ती एकदम इझिली कशी बारीक करायची, तर याचा एक छानसा व्हिडिओ मी याच्या आधीच शेअर केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळेल आणि इथे स्क्रीनवरती पण तुम्ही बघू शकताय. उजव्या कोपऱ्यामध्ये त्याची लिंक येत आहे. तर तिकडे क्लिक करून पण तुम्ही ही ट्रिक कशी वापरायची आणि एकदम कडक गूळ इझिली बारीक कसा करायचा, तर तेही तुम्ही बघू शकता. आपण हा गूळ डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे तो इझिली मेल्ट होण्यासाठी मदत होईल आणि आपलं कामही एकदम सोपं होऊन जाईल. याचबरोबर आपण याच्यामध्ये दही ॲड करणार आहे. हे दही आपल्याला जास्त आंबट घ्यायचं नाही आहे. शक्यतो ताज्या दह्याचा वापर करावा, म्हणजे आपला जो केक आहे त्याची टेस्ट पण चांगली येते. यामध्येच आपण 1/4 कप इतका तेलाचा वापर करणार आहे. रिफाईंड तेल आहे हे. तर तुम्ही कोणतंही बिनावासाचं तेल ना वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून एक छान एकजीव असं मिश्रण तयार करून घेणार आहे. हे बघा हे आपलं मिश्रण एकदम छान तयार झालेलं आहे. याला मी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेत आहे. आपण मगाशी बारीक करून ठेवलेला जो रवा आहे, तर तो आता आपण या मिश्रणामध्ये ॲड करणार आहे. तर त्याच्या आधी मी एक चिमूटभर इतकं याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्याने त्याची चव वाढते. आता आपण हे जे मगाशी गूळ बारीक करून घेतला होता, तर त्याचमध्ये हे रवा ॲड केलेला आहे आणि व्हिस्करच्या मदतीने आपण हे सगळं एकजीव करणार आहे. पूर्ण रवा त्या दह्याच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे आणि हे करताना आपण एका डायरेक्शनमध्येच फेटायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही व्यवस्थित रवा याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. या मिश्रणामध्ये आपण 1/4 कप इतक्या दुधाचा वापर करणार आहे. दूध रूम टेम्परेचरचंच वापरायचं आहे आपल्याला. आपण रवा वापरलेला आहे, तर तो थोड्या वेळाने व्यवस्थित फुलतो, तर त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये दुधाचा वापर करणार आहे. दूध ॲड केल्यानंतर आपण परत हे मिश्रण एकजीव करून घेणार आहे. तर हे परत आपण एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित मिक्स करणार आहे. तर बघू शकताय तुम्ही दूध पूर्ण या मिश्रणामध्ये एकजीव झालेलं आहे. तर आता हे मिश्रण तुम्हाला सध्या खूप पातळ वाटत असेल, पण आपण हे झाकून एक अर्धा तास बाजूला ठेवणार आहे. तर त्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी होईल. तर आत्ता जरी तुम्हाला हे पातळ दिसत असलं तरी घाबरायचं कारण नाही आहे, कारण हे नंतर व्यवस्थित रवा फुलतो आणि मिश्रण आपलं व्यवस्थित होतं. आता याला मी कवर करून ठेवलेलं आहे. तर आपण हे साधारणतः 30 मिनिट इतकं बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी एक 6 इंचाचा केक टिन घेतलेला आहे. हा केक टिन माझा थोडासा उंच आहे.
तर याला मी आतून तेल लावणार आहे आणि व्यवस्थित ग्रीस करून घेणार आहे, ज्यामुळे आपला केक अजिबात चिकटणार नाही. या टीनच्या बेसला मी गोल कापून ठेवलेला बटर पेपरचा वापर करत आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही याच्यामध्येच थोडंसं गव्हाचं पीठ टाकून सगळ्या बाजूने ते छान लावून घेऊ शकता. तर असं केल्याने पण आपला जो केक आहे तर तो टीनला अजिबात चिकटणार नाही आणि बेकिंग झाल्यानंतर तो इझिली आपल्या टीनपासून बाजूला होतो. आपला टीन पण आता व्यवस्थित ग्रीस करून तयार आहे. आजचा हा जो केक आहे तर तो आपण OTGमध्ये किंवा मायक्रोवेव्हमध्ये नाही बनवणार आहे. तर आजचा आपण केक जो आहे तर तो पातेल्यामध्ये बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक असं जाड बेसवालं पातेलं घेतलेलं आहे, जेणेकरून माझ्या केकचा टीन जो आहे तो त्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल आणि ते कव्हर करण्यासाठी एक व्यवस्थित त्याच्यावरती बसेल अशा आपल्याला झाकणाचा वापर करायचा आहे. तर हे बघा, इथे मी हे सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता आपण पुढे काय करायचं ते बघूया. 30 मिनिट झालेले आहेत. तर रव्याचं मिश्रण मी घेतलेलं आहे. त्याच्यावरती एक अशी चाळणी ठेवलेली आहे. तर त्या चाळणीमध्ये आपण 1/4 कप इतका कोको पावडर घालणार आहे. त्याचबरोबर या कोको पावडरमध्येच आपण 1 टीस्पून इतका बेकिंग पावडर घालणार आहे आणि आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून इतका बेकिंग सोडा घालणार आहे. आता हे तिन्ही इन्ग्रेडियंट आपल्याला चाळून व्यवस्थित आपल्या रव्याच्या मिश्रणामध्ये ॲड करायचे आहेत. तर तुम्ही असं चमच्याच्या मदतीने हे सगळं मिश्रण व्यवस्थित चाळून घेऊ शकता. म्हणजे यातल्या ज्या गुठळ्या असतील त्या पूर्ण गुठळ्या पण मोडतील आणि जर समजा काही घाण असेल तर ती घाण पण निघून जाते. हे बघा, आपलं व्यवस्थित चाळून झालेलं आहे. तर परत मी व्हिस्करच्या मदतीने हे सगळं व्यवस्थित या रव्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करत आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय, हे जे मिश्रण आहे ते थोडंसं मला घट्ट वाटत आहे. तर इथे मी परत एक 2 टेबलस्पून इतक्या दुधाचा वापर करणार आहे. तर जे आपला रवा जसा असेल तर त्याप्रमाणे आपल्याला दुधाची कमी जास्त वापर करावा लागेल. तर इथे आपण 1-1 टेबलस्पून इतकं दूध ॲड करणार आहे. म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते एकदम जास्त पातळ व्हायला नको याच्यासाठी. हे बघा, व्यवस्थित आपलं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. तर मी 2 टेबलस्पून इतकंच दूध वापरलं होतं. पण माझं जे मिश्रण आहे ते एकदम मला व्यवस्थित वाटत आहे. तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे याच्यामध्ये 1 किंवा 2 टेबलस्पून दुधाचा वापर करायचा आहे. हे बघा, आपलं चॉकलेट केकचं जे बॅटर आहे तर ते एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे तयार बॅटर मी आपण ग्रीस करून ठेवलेला जो केक टीन आहे तर त्या केक टीनमध्ये काढून घेणार आहे. आणि या केक टिनला आपण 2 ते 3 वेळा चांगलं टॅप करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, जे एअर बबल्स तयार झालेले असतात मिश्रणामध्ये तर ते व्यवस्थित रिलीज होतात आणि आपला केक व्यवस्थित होण्यासाठी त्याची मदत होते. चॉकलेट केक गार्निश करण्यासाठी इथे मी थोड्याशा काजूची भरड आहे त्याची वापर करणार आहे. तुम्ही याच्यावरती चोको चिप्स टाकू शकता किंवा ग्रेट करून याच्यावरती चॉकलेट जरी घातलं तरी चालेल किंवा तुमच्या आवडीचा कुठलाही ड्रायफ्रूट आहे तर ते अगदी स्लाईस करून घातलं तरीसुद्धा चालेल आणि काही नाही घातलं तरीसुद्धा हा केकची जी टेस्ट आहे ती एकदम सुंदर लागते. केकचं मिश्रण आपण बनवायला घेतलं तेव्हाच मी हे जे पातेलं होतं तर ते गरम करायला ठेवलं होतं. ऑलरेडी आता ते प्रीहीट झालेलं आहे चांगलं. तर आपला हा जो केक टीन आहे तो मी या पातेल्यामध्ये ठेवणार आहे आणि याला कव्हर करून आपल्याला साधारण 30 मिनटं ते 45 मिनटं इतकी लागणार आहेत आपला हा केक बेक होण्यासाठी. तर साधारणतः एक 30 मिनिट झाले की आपण एकदा चेक करायचं आहे आणि जर आपला केक झाला नसेल तर आपण परत अजून एक 10 ते 15 मिनटं या केकला बेक होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. चला तर मग या केकला आपण व्यवस्थित बेक करून घेऊया. 30 मिनिटानंतर मी एकदा याला चेक केलेलं आहे. तर अजून हा झालेला नाही आहे. आपण याला अजून एक 15 मिनिट बेक होण्यासाठी तसंच ठेवूयात. केक बेक होतोय तोपर्यंत तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. 15 मिनिट होऊन गेलेले आहेत. आता झाकण काढून आपण बघूया आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे की नाही ते. तर बघूनच आपल्याला ॲक्च्युली कळत आहे
केकच्या ज्या साईड्स आहेत त्या ऑलरेडी सुटलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे एक साईन असतं आपला केक बेक झाल्याचा. तरीही आपण टूथपिक टाकून बघूया. हे बघा, टूथपिक आपली व्यवस्थित क्लीन बाहेर आलेली आहे. याचाच अर्थ असा की आपला हा चॉकलेट केक जो आहे तर तो व्यवस्थित बेक झालेला आहे. तर आता हा केक टीन आपण या पातेल्यातून बाहेर काढून थंड होण्यासाठी एका रॅकवरती ठेवून द्यायचा आहे. तर हा केक आपण व्यवस्थित थंड करून घेणार आहे. केक टीन पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपण हा केक डिमोल्ड करायचा नाही आहे. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की तो बेसला ना तसाच चिकटतो आणि आपला जो केक आहे तो व्यवस्थित निघत नाही. तर आपण याला छान असं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, हा जो आपला केक आहे तो आत्ताच किती मस्त एकदम असा टेम्प्टिंग दिसत आहे आणि घरामध्ये इतका सुंदर असा ॲरोमा येत आहे. हे बघा, आपला जो चॉकलेट केक आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता आपण याला डिमोल्ड करणार आहे. त्याच्यासाठी मी आधी सुरीच्या साहाय्याने याच्या ज्या कडा आहेत तर त्या लूज करून घेत आहे आणि एकदा आपल्या कडा लूज झाल्या की मग आपण याला डायरेक्ट प्लेटमध्ये उलटं करणार आहे आणि एक 2-3 वेळा आपण याला टॅप करून घेऊया. म्हणजे आपला हा जो चॉकलेट केक आहे तो इझिली मोल्डमधून बाहेर निघेल. हे बघा, आपला जो केक आहे तर तो एकदम इझिली निघालेला आहे. याच्या बेसला आपण जो बटर पेपर लावून घेतला होता तर तो आपण आता काढून घेणार आहे आणि बघू शकताय तुम्ही किती हा छान झालेला आहे ते. एकदम व्यवस्थित हा फुललेला पण आहे आणि कलरही तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आलेला आहे याचा. तर ही आपल्या केकची उलटी बाजू आहे. मी एक दुसरी प्लेट त्याच्यावरती ठेवून हा केक सरळ करून घेत आहे. इथे परत मी एक जाळीचीच प्लेट वापरत आहे, म्हणजे केकमध्ये जरी काही उष्णता राहिली असेल तर तीही निघून जाते. हे बघा, आपला केक किती सुंदर बेक झालेला आहे. एकदम छान याचं टेक्स्चर पण आलेलं आहे आणि बघू शकताय तुम्ही खूपच सुंदर याचा कलर आलेला आहे. जे वरचे आपण काजूचे तुकडे टाकले होते तर ते पण छान असे गोल्डन झालेले आहेत. हे बघा, आपला जो केक आहे तर तो खूपच मस्त झालेला आहे आणि छान तो बेक झालेला आहे. त्याचबरोबर तो एकदम छान स्पंजी पण झालेला आहे आणि दिसायलाही एकदम मस्त दिसत आहे तो. चला तर मग आपण हा केक कट करून बघूया, म्हणजे आतून याचं टेक्स्चर कसं आलेलं आहे तर ते पण आपल्याला कळेल. एकदम इझिली हा कट होत आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा, आतूनही एकदम मस्त याचं टेक्स्चर आलेलं आहे. हा केक बघितल्यानंतर अजिबात असं वाटत नाही आहे की आपण याच्यामध्ये मैद्याचा आणि साखरेचा वापर बिलकुल केलेला नाही आहे ते. तर असा छानसा हेल्दी केक तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा केक कसा झाला तर हे मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती सांगायला अजिबात विसरू नका. ही ट्राईड अँड टेस्टेड रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी केलात ना हा केक तरीसुद्धा यामध्ये काहीही चुकण्याचे चान्सेस नाही आहेत. त्यामुळे हा केक नक्की ट्राय करून बघा. अजूनही अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपीची जी लिंक आहे तर ती मी खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. तर तिकडूनही तुम्ही त्या रेसिपी चेक करू शकता आणि आपल्या या रेसिपीसाठी लागणारं जे काही साहित्य आहे तर ते पण डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऑलरेडी दिलेलं आहे. तिकडूनही तुम्ही ते चेक करू शकता. जर तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या नवनवीन रेसिपीज आहेत तर त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.